आम्रपाली पुन्हा एकदा तुमचं मँगो किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मोडाच्या मटकीची आमटी. चला बघूया. तर ही मी मिक्स मोडाची मटकी घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतलेला आहे. लसूण, कोथिंबीर, आल्याची पेस्ट मी बारीक केलेली आहे मिक्सरमध्ये. टमाटा एक बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता आणि 1-2 कांदा. तेल गरम झालेलं आहे आपले. ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. मध्ये कोथिंबीर, आले लसूणची पेस्ट घालायची आपल्याला. हळद घालायची आपल्याला. तिखट घालायचं 3 ते 4 चमचे. शेंगदाण्याचा कूट घालायचा आपल्याला. मीठ घालायचं आपल्याला 1 चमचा. मध्ये पाणी घालायचं आपल्याला आमटी बनवायसाठी. मस्तपैकी आपली आमटी तयार झालेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर मँगो किचनला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज मँगो किचनला सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच प्रेम असू द्या. त्याबद्दल